विश्व कोंकणी वाहिनीचे समस्त वीक्षकांचं मी सुचित्रा नायकन देवाच्या मोगाच्या येवकार. तुम्हाला पूर्ण सोबत तसा आत्ताच आम्ही सेकंड PUCचे शिक्षणातल्या दोघा विद्यार्थ्यांना साधवून त्यांचे ಒಟ್ಟು त्यांचे विद्यार्थी जीवन आणि शिक्षणाच्या ಬಗ್ಗೆ आम्ही एक मुक्त संवाद केला होता. आज आमच्या ಒಟ್ಟು तसलेच एक सेकंड PUC होऊन स्पर्धात्मक विषयांत साधन केले एक विद्यार्थी आमच्या ಒಟ್ಟು सोयरे होऊन आलेसत. आज त्यांच्या ಒಟ್ಟು एक मुक्त उपयुक्त माहिती घेऊया स्पर्धात्मक विषयाच्या तयारीच्या ಬಗ್ಗೆ. आता आमच्या एक संवाद सुरू करायच्या आधी आमच्या वीक्षकांचं तुमचे एक परिचय, तुमचे एक शिक्षण सांगते. माझं नाव आदर्श. अप्पा सुरेश नायक, अम्मा अश्विनी नायक. अप्पा MRPL जॉब करतात. अम्मा हाऊस वाईफ. आम्ही आता स्वतः MRPL क्वार्टर्स सांगतो. तर आमचं मेन घर मोंतीमार. मी प्ले स्कूल 6ನೇ ಕ್ಲಾಸ್वर MRPL DPS क्लास शिकलो, दिल्ली पब्लिक स्कूल. मी 7ನೇ 10ನೇ मी कोट्टार चौकी श्री चैतन्य टेक्नो स्कूल ಅಂತ केलं. मी PUC मी एक्सपर्ट कोडियालबाई कॉलेज ಅಂತ केलं. आदर्श, तुम्हाला युवा प्रतिबिंब कार्यक्रमाचं हार्दिक स्वागत आणि आमच्या प्रतिबिंब ತಂಡांसनो अभिनंदन. आता सामान्य होऊन सेकंड PUC सायन्स घेऊन होताना स्पर्धात्मक विषय परीक्षा बरोबर असतात. नीट, त्याच्यापर्यंत CET, मी JEE तसं पुरं असतात. ह्याचे एक उद्देश कसला म्हणून मला एक सांगत आहे. ಈ ಕಾಂಪಿಟೇಟಿವ್ ಉದ್ದೇಶ काय सांगतात. आता एक 20 ಲಕ್ಷ लेकरं बसतात, मस्त लेकरं बसतात, ऑल इंडियाला मस्त लेकरं बसतात नीट आणि JEE. आता ही काय ते करतात म्हणजे पूर्ण एक्झाम झाल्यापर्यंत आता एक रिझल्ट लिस्ट करतात, रँक लिस्ट सांगून. त्यांचं आता अकॉर्डिंग टू मेडिकल करिअर त्यांचं असायची गव्हर्नमेंट सीट 48,000 असायची. आता कसं आहे, आता खाली पूर्ण शिकवायची किती गव्हर्नमेंट सीट गावायचं सांगून. त्यात आता कसं आहे, तिने आता रँक लिस्ट केल्यानंतर टॉप 48,000 स्टुडंट्सांचं त्यांचं सीट गावतं. उरलं मी घेते ಪ್ರೈವೇಟ್ ಸೀಟ್ ಮ್ಯಾನೇಜ್ಮೆಂಟ್ तसं बस. म्हणजे एक नमन ಎಂಟರ್ ಹೋಗ್ಬಿಟ್ಟು ಎಂಟ್ರೆನ್ಸ್ ಎಕ್ಸಾಮ್ದಲ್ಲೇ ಬರುತ್ತೆ. ಕೆಲವೊಂದು ಮೆಡಿಕಲ್ ಎಂಟ್ರೆನ್ಸ್ ಆಗುತ್ತಾ, ಕೆಲವೊಂದು ಇಂಜಿನಿಯರಿಂಗ್ ಎಂಟ್ರೆನ್ಸ್, त्याचं JEE KCET एंट्रन्स इंजिनिअरिंग एंट्रन्स. मी मेडिकल असं नीट. आता नीट म्हटलं तुम्ही कैली परीक्षा बसलो असो. मी मेन फोकस करून बसलो अंतर नीट असं. मी इंजिनिअरिंग अंत JEE आणि KCET एक बरोबर असं एक बॅकअप सांगून तो अंत बरोबर असं नाही. आता सामान्य होऊन पुरा एक स्पर्धात्मक परीक्षा असा म्हणतो कोडले त्या शिकवायटी म्हणजे एक्स्ट्रा कोचिंग सेंटर म्हणतो आम्ही, कोचिंग द्यावे. तसं नाही द्यावायटी तर मस्त शिक्षण संस्था असतात, कोचिंग शिक्षण संस्था म्हणत असतात. ह्याचे एक अगत्य असं आहे म्हणून तुम्ही कशाला म्हणता. त्या कोचिंग सेंटर सांगून सुरू झालं एक बिझनेस. ते आता नीट JEE कोचिंग सेंटर सांगलं मी मिळून नाही त्याचपुरा. नंतर आमच्या कॉलेज आणतात कोचिंग 4 ಗಂಟೆसून 7 ಗಂಟೆचं कोचिंग होतं संच. त्यासाठी मी मिळलो एक्स्ट्रा सांगून मी मिळलो नाही. नीट असं सांगून नाही मी आज सुरू केलं कोचिंग ट्युशन पण मिळलो नाही. तुम्ही आता कोचिंग सेंटर सरावला नाही म्हटलं जरा कोचिंग देत असेल कैला कॉलेज तुमच्या एक्सपर्ट कोचिंग देतात कॉलेज देतात. आणि सकाळी आणि संच तसं असं नाही. सकाळी आमचे नॉर्मल बोर्ड्स क्लास व्हायचे. संच 4 ಗಂಟೆ 7 ಗಂಟೆ सर ट्युशन कोचिंग. आता तुमच्या संस्थेच्या आता त्या तिने देवाच्या तराबेतीच्या ಬಗ್ಗೆ आम्हाला थोडं सांगू ते कैल्या ರೀತಿಯಿಂದ तुम्ही सांगू ना. आता सकाळी पुढे आम्ही सांगितल्या प्रकार सकाळी पुढे आम्हाला बोर्ड्स क्लास. मी संच 4 ಗಂಟೆसून सुरू होता कोचिंग. आता आम्हाला सकाळी सुरू व्हायचं क्लास 9 ಗಂಟೆचं. त्यांचं 4 ಗಂಟೆचं बोर्ड्स होता. संच 4 ಗಂಟೆसून 7 ಗಂಟೆ सर कोचिंग सुरू होता. आणि कोचिंग नंतर ही फॅकल्टी प्रोसेस 12 लाख फॅकल्टी म्हणजे आमचे XIATNs त्यांचं मी त्याला डॉक्टर ते तिने पण येऊन शिकवायचं आम्हाला. मी म्हणजे त्यांच्या कोचिंग स्टाईल आणि ट्रेनिंग सेंटर त्या डेडिकेटेड बद्दल नीट असं JEE आणि KCET. मी त्यांचे बोर्ड्स टीचर येतच नाही. येत नाही ट्रेंड फॅकल्टी म्हटल्यावर आता त्या आता आमचे एक सामान्य वर्गाच्या जनांसो त्यांचे एक आर्थिक बरोबर म्हणजे फीस बांधायच्याकडे होऊन त्याच भारी काही नाही. बदल कोचिंग सेंटर सोबत कंपेअर केलं ठीक आहे चढत झालं. त्या चढ झाल्यावर काय झालं इथे कोचिंग बांधलाय कसं नाही बदलच कंपेअर करून मस्त त्यांचे उपयोग होता म्हणून सांगता तुम्ही. फीज आणि चढ द्यायला ತೊಂದರೆ नाही म्हणून सांगून नाही. आता तुम्ही एक परीक्षा बरोबर स्पर्धात्मक परीक्षा बरोबर तुमची एक तयारी कैल्या ರೀತಿಯಿಂದ होते. मी अंतर फर्स्ट ऑफ ऑल आम्ही काय सांगतात कॉम्पिटेटिव्ह एक्झाम भिव्याने का एक कॉन्फिडेंट हवे. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम सांगताना बेवण नाही की ते
कसं आहे एक्झाम म्हणजे एक्झाम होते बोर्ड्स म्हणजे कॉम्पिटेटिव्ह होते काय ते ते आपला विषय नाही. मी कसं म्हणलं आता फिजिक्स केमिस्ट्री बायोलॉजी आम्हाला असं नीट आणतात. फिजिक्स म्हणजे मला सुलभ मला त्या एक प्लस पॉईंट नॉर्मली फिजिक्स चिकेट कष्ट मला फिजिक्स म्हणजे सुलभ मला इंटरेस्ट फिजिक्स आणतो मी केमिस्ट्री माझी बंग होत होतो तसं मी काय ते करतो मस्त उडासतो नाही त्यांचं तसं मी दगदगले शॉर्ट्स बुकांवर शॉर्ट नोट्स पर्यंत होतो. आता एक लेसन वाचल्यार मगत्यान आणि एक लेसन वाचे बसल्याचा टाइम पिरियड नाही मग तसं मी काय तर त्या लेसनाचे इम्पॉर्टंट पॉईंट्स काढून एक बुकान बरोवन होतो मी रिव्हिजन करतो त्या मग वाचायचं समरी टाईप मी बायोलॉजी मला टेक्स्ट बुक मानते फिरतं काही यावं नाही बदल काय टेक्स्ट बुक NCERT टेक्स्ट बुक्स आता तुम्ही आता सेकंड PUC येई हायस्कूल जीवन तुमचे एक दिनचर्या आता सांगायचे हायस्कूल जीवनाची दिनचर्या आणि PUCची दिनचर्या एकत्र ऐकूते नाही तुम्ही PUC जातो कुठले मस्त तुम्ही एक मनांत तेवून घेऊन वाचव्य तुमच्या कसं केलं रीतीत होत त्या म्हण. आता मी हायस्कूल जाताना 9th 10th जाताना म्हणजे मला एक बोर्ड्स अम्मा पाडसून बसत होते शिकवायची की पप्पाची हेल्प करत होते मी की मला तिकतो गोष्ट येत नाही तो झालेलं माझ्या क्लास सेकंड तसं येत होतो बारीक कष्ट नाही बोर्ड्स नाही किती झालं वाचून द्यावायचं एक्झाम जाऊन बरं व्हायचं उडासून गेलं झालं. आता PUC जाताना कसं म्हटलं मी अध्ययन होतं 8th 9th हायस्कूल नसतं मला होतं काय जरा डॉक्टर तरी ओव्या तुम्हाला सांगत लाईफांचं मी असं असताना मी त्याच डेडिकेट झालो होतो PUC होताना या बदल फंक्शन जायचं त्यापर्यंत मला नाही तर मला वॉटर शिकवूया 2 वर्ष बंगायला मी पुढ्याच बघत नाही करेक्ट त्यावेळी PUC होत होतं तुमच्या एक वाचेच्या वर गमांसाठी केलं होतं मी नाही होतं त्याच्यापर्यंत आमच्या हायस्कूल होताना आम्हाला टायमिंग स्कूल असलं कसं आहे सकाळी 9 कॉलेज सुरू झालं स्कूल सुरू झालं मी 4 घंटे होतं तसं नाही तिने कॉलेज होतं असं त्याला नेकरांचं शिकव इंटरेस्ट येत नाही त्यास तिने काय ते केलं सकाळी 9 घंटे सांजचे 7 घंटे सर अगदी सकाळी 7 घंटे सकाळी होते संडे पर 7 घंटे सकाळी 9 घंटे 7 घंटे नाही तर अगदी पुरे 7 to 7 तसं एक कसं चेंज झाले 2 वर्ष की पेरेंट्सने बरं कंप्लेंट केले अगदी तसं कसं एव्हरीडे 7 to 7 वय 7 to 7 ऐकलं होतं मी आता 9 to 7 आता आम्ही सांगितलं तर पुरं स्पर्धात्मक परीक्षा म्हणून सांग ह्या पूर्ण नॅक्रांचं पूर्ण परीक्षेस एकदा तर बसवत्या एकदाच बसवत वय ते कसं यायचं फर्स्ट आता म्हणजे बोर्ड्स होता म्हटलं PUC झाल्या पटस मार्च आणि बोर्ड्स सुरू होता मी 15 दिवसा पण जे एक्झाम येतात जे एक्झाम जे झाल्या पटस 15 दिवसानंतर नीट येतं नीट जावं 15 दिवसा पण सीट येतं ಒಟ್ಟಾರೆ ಬಂಗ ವೆಚ್ಚ ಕಿತ್ತಂದ್ರೆ ನೀಟ್ ಜೆ ಒಂದು ಸಿ ಟಿ ಒಂದು ತಿನ್ನ ಸಿಲೆಬಸ್ ಇರುತ್ತೆ ಖಾಲಿ ಅದು ಕಾಯ್ತಾ ಅಂತಾರೆ ನೀಟ್ ಅಂತ ಬಯಾಲಜी मॅथ्स नाही कारण इंजिनिअरिंग सीईटी दोन होतं मॅथ्स असं बायोलॉजी असतं त्या डिपेंड होतं कोण वेटरनरी सायन्स फार्मर्स तसं पण जातात सेपरेट रँक्स पण जातात मी त्यानंतर फोकस करून पुढे जातात जे त्याला खाली मॅथ्स बायोलॉजी नाही फिजिक्स केमिस्ट्री कॉमन 4-3 तसं झालं मी तर ते 3-4 एक्झाम असो ते 2 कॉमन होऊन असतात नाही वाचो चान्साने परा आम्ही घेऊन त्यांच्या स्ट्रीमवर द्यायचं आता मी आता नीट फोकस झालो मी मॅथ्स ॲडव्हान्स लेवल मॅथ्स पर शिकवलेलं नाही त्याला मग बोर्ड्स क्लास प्रवृत्ती नाही त्यानंतर तुम्हाला त्या फिरतं आता तुम्हाला एकता रँक किती 600 ನೀಟ್ ಅಂತ 5,000 ರ್ಯಾಂಕ್ आणि 600 किती रँक व्हायला CET ಅಂತಾನೆ वय 696 आता असले आयला रँका वर तुम्हाला कैलास पुरा प्रवेश गावता आता तुम्ही एक मेडिकल स्ट्रीमच द्यावेच्यान केलं होतं मग असं म्हण इंगड झाल्यावर कैला एक प्रवेश गावता इंगड थ्रू नीट ಅಂದ್ರೆ ಖಾಲಿ ಮೆಡಿಕಲ್ ಮಾತ್ರ आता ಮೆಡಿಕಲ್ ಅಂತ कर्नाटक अंदर 66 मेडिकल कॉलेज असतात गव्हर्नमेंट आणि तुम्हाला काही दोन सीट घेऊया आता आमचे टॉप कॉलेज असं कर्नाटकांत बँगलोर BMC कॉलेज असेच ते येऊ मला सीट गावता जाल्यार मला बँगलोर दा इंटरेस्ट नाही माहिती कोड्यान तस KMC मिळवायचं मी थ्रू इंजिनिअरिंग ಅಂತ मला जे बरला असं मी तेंतु गावायचे ते कोड्यान असं खाली NIT सुरतकल गावता तेंतु गावता मला आता बरोबर ब्रांच असतं ब्रांच सिलेक्ट करून मी गावत आता NIT के म्हटल्यार ते ऑल इंडिया याच्याने लेवलाच्या वय नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ त्यास प्रत्येक एक्झाम परीक्षा म्हणणार JEE समजा त्या तू बरोबर असत मी CET बरोबर असं मी त्यांना मला रँक 696 टॉप नाही करत लाईक मार्क वय
आता टॉप कॉलेज इंजिनिअरिंग थ्रू CET मिळवायचे गावाच्या म्हटलं RV कॉलेज बँगलोर त्या गावात मला कम्प्युटर सायन्स काय स्ट्रीम घेऊन गावात इंटरेस्ट नाही मेडिकल मेडिकल असतात आता तुम्हाला सेकंड PUC मस्त लायक मार्क आहे सगळ्या 96%. आता ह्याच्यावरच इंगड तुम्हाला सांगायला बरी म्हणून सांगून एक तिथे लायक मार्क येता ना त्यात पिरे इंगड नक्का कॉम्पिटेटिव्ह एक्झाम म्हणून सांग तसं काय असं कसं म्हटलं आता पूरा स्टुडंटांचं गव्हर्नमेंट जॉब डॉक्टर इंजिनियर व्हायचे कशा असते आता त्या करवे जाल्यार बोर्ड्स मार्क्स येत नाही त्या ಕೆಲವೊಂದು कसं असतं म्हणजे ಕೆಲವೊಂದು ಬ್ಯಾಚುಲರ್ಸ್ मास्टर्स MSc BS असं करायचे असतात त्यांचे कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स नाही त्यांचं खाली बोर्डचे जमा फिरतात तसं आता चढ आता आमच्यात कोड्या सांगायचं किती एक असतं किती कॉलेज असतात आता एक बिझनेस असतं मी सांगितलं नाही कोचिंग समज एक बिझनेस मी घेणार असत त्यात ते करवायचे किती स्टुडंट मस्त असत नीट जे द्यायचे गव्हर्नमेंट जॉब घ्यायचे स्टुडंट मस्त असत तसं नाही एक्झाम इम्पॉर्टंट ಈ आता कॉम्पिटेटिव्ह एक्झाम बरोवल्यार तुम्हाला गव्हर्नमेंट थ्रू शिकवायचे असं लायक माकडे आमल्यार गव्हर्नमेंट सीट गावता म्हटलं बरं नाही आहे आता तुम्ही आता या परीक्षा बरोवलो न्ही आता तुमचे फीज आणि प्रयास सेपरेट फीज असताय नाही तुमच्या कॉलेजेस तुम्ही शिकताना बांधले पैसे फीज ते फिरताय नाही या सेपरेट फीज म्हणून असताय मग त्यान नाही एक्झामच बांधूया त्याला मग सेपरेट फीज कॉलेज बांधित नाही त्याचं नाही तुमच्या आता कॉलेजेस बांधले फीस आणतो येत नाही एक्झाम फी म्हणता पुरा स्वतः तुम्ही तर 3 परीक्षा बरोबर सांगितलं 3 परीक्षेच 3 फीज फीस बांधलेत नाही आता आदर्श तुम्ही सकाळसून संचे सर तुमच्या कॉलेज शिक्षण वयता संचे प्रांत तुम्ही घरा गेल्या प्रांतले एक तुमचे एक शिकवायचे एक अभ्यास कसं कैल्या ರೀತಿಯಿಂದ होत्या सांगोते कॉलेज म्हटलं सकाळी 9 ಗಂಟೆ सुरू होता संचे 7 ಗಂಟೆ रस्ता घरान पावताना 8:45 होतात मी जेवण नाव होतं 9 ಗಂಟೆ होतात मी सकाळपासून मी इष्टांत असायचे बच्चा होता मला तसं मी 10 ಗಂಟೆ पण मी नेंचवायचं मी मला वाचा बरं रात्री मला येऊन काय 1 घंटा वाचे गावायचं टाइम तिकत रात्री 1 घंटा मी वाच असले सकाळी उठवून तरी बी 5 ಗಂಟೆचं तसं उठून वाचत होतो मी वाचित होतो नाल्यार तुम्हाला कॉलेजीन तर शिकवल्यात मस्त शिकत कॉलेज मस्त एक नंबर स्टडी आवर्स येतात ते 2 घंटे बरं स्टडी आवर्स तर सकाळी काय करून जातं कोचिंग टायमाला देते स्टडी आवर्स सकाळी काय शिकून असतो त्याप्रमाणे रिवाईज करायचं शिकला घरात जाऊन त्यासाठी या करू नाही साधारण घरच्या वाचायच्या विषय परत मग कॉलेजात वाच गाव होत्या म्हणून सांगून आता मोबाईल आता पुरा साधारण कसले शिक्षणाच्या या असल्यावर नोट्स म्हणजे कसले असल्यावर PDF WhatsApp तेंतो घालवायच्या आता तुम्हाला तुमच्या लागे एक मोबाईल नागताना तुम्हाला त्या कष्ट येते कैल्या ರೀತಿಯಿಂದ तुम्ही त्या मात्र बघितव्या नी इंगड बुक्का कैली तरी रेफर केलं सगळं तुम्ही CET नीट बरोबर पुरा आम्हाला इस्कलाची इन्फॉर्मेशन पुरा एक तिने नंबर विचारलं माझा नंबर नाही ना मी अम्माचा नंबर देऊन सोडला त्यानं तुम्ही बघितच असतो मोबाईल पुरा ठीक आहे घरायला पर्यंत एक 5 निमिष मोबाईल काय तर मेसेज आलीच होतं बघून असतो फ्रेंड्सांची बरं तर मला मोबाईल तिकते काही यूज दिसलं नाही अगं पडलंच नाही मला मोबाईल कारण ती इस्कलाच काहीतरी संडेकडे असल्यावर ते इस्कलाच आम्हाला एकदा सांगतात एकदा कन्फर्मेशन करा ते मोबाईल एकदा सेंड करायचं त्यांनी मी शिकवायचे काही संडे करीत नाही मोबाईल खाली इन्फॉर्मेशन असलं काहीतरी या टाइम क्लास येवा होता तुम्ही उद्या टायमिंग चेंज त्या टाईप पुरा सांगित त्यामुळे मी एक्स्ट्रा बुक सांगून वाचून घेत होतो ऑनलाईन आप्पा सांगित होते काही बुक हार्ड सांगून ती बुक हव्या होतात की त्यांना आता कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स काल आमचे ते दिसला त्यांनी बुक वाचून सुद्धा देण्यात येतात कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स त्याचाच सांगून एक बुक असतात नीट बुक्स सांगून ती बुक पण हाडून ती वाचतो मी वाचित होतो बुक हाडवितो काढली सर दे आता तुम्ही सेकंड PUC होऊन तुमच्या मनात तुम्ही आता MBBS करा म्हणून सांगून असता MBBS आणि त्याच्या पुढे तुमचे एक कसं गुरी कसं MBBS आता 5 वर्ष MBBS कराव्या त्यापर्यंत मी पोस्ट ग्रॅज्युएशन करायला असतात मला पोस्ट ग्रॅज्युएशन करून MD काहीतरी व्हायचं मी स्पेशलायझेशन मी यांनी डिसाईड केलं नाही घरची बरं सांगतात तर न्यूरोलॉजी करायला म्हणा मला म्हणजे आराम असले रेडिओलॉजी करूया म्हणजे बघूया मन असतं बघूया काय तर मी केस त्याच तुम्हाला एक ऑल द बेस्ट मस्त आयडिया काय नाही मला त्यास तर पुढे गेल्यापर्यंत MBBS होताना मनात एक येता नाही कैला आयडिया असतं काय ते करवाचं म्हणून आता आत्तांच्या PUC नॅकरांचं शिक्षण आता त्याच्या प्रांत स्पर्धात्मक परीक्षा बरोवतल्या नॅकरांचं तुमचे एक शिकले तुमचे एक सल्ला हे कसं
मी सांगायचे काय म्हटलं आता कॉम्पिटेटिव्ह एक्झाम असं असं आता फ्री कोचिंग म्हणून असतात यूट्यूबान पुरा हां हां मोबाईल तो यूज करायचं त्याच पर यूज करत मी त्याच घरा येऊन बरंच नाही केला चिक वेळ पुरा यूट्यूब यूज करत होतो तेन्ना तू केला हे चॅनल असतात यूट्यूब चॅनलचं ते मातशें नीट आणि जे कोचिंग जातात त्या यूज केल्यार बारी चुकोडून मी सांगायचं मी न्ही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स केन्ना हें करवे जालें लायक मातशें हाडवे जाल्यार तेन्ना तो कॉन्सेप्च्युअल अंडरस्टँडींग हवे म्हणजे जस्ट असतात बोर्ड एक्झाम्स पुरा मी बाहेर करून जायचं त्या पुरा वयत नाही इथं मी एक आता नीट एग्जाम 3 घंटे असायची नीट एग्जाम तेन्ना असायची ಒಟ್ಟು ಫಿಸಿಕ್ಸ್ ಕೆಮಿಸ್ಟ್ರಿ ಬಯಾಲಜಿ ಒಟ್ಟು 2 ವರ್ಷದ 98 ಚಾಪ್ಟರ್ ಈ 98 ಚಾಪ್ಟರ್ मग उडा सही होते आता 3 घंटे भितर त्या करत आला आता मासे काली बाहेर करीत बसल्यार त्या साध्य नाही किंतु आम्ही काय करवे ಅಂದ್ರೆ शिकताना प्रसाने बाहेर करत आले का त्या अर्थ करवे आम्ही किती होता सांगून त्या आणि अर्थ करून एक सोल्युशन कळलं लेक्या त्या सोल्युशन कळल्यार काय बदल सोल्युशन असतं असं नाही यांत एकच असायचे त्या टाईप ॲप्लिकेशन बेस थिंक करवे तर मातशें की अंडरस्टँडींग आनी क्रिएटीव विज्युलायझेशन जाता त्या प्रायले शिके चुकोड त्यामुळे काय इनी कॉम्पिटेटिव्ह एक्झाम पळय आरामार करवात म्हणजे यूट्यूब चॅनलांतू लायक्स येतात पळय लायक्स सांगता येतात तुम्ही नाही कोचिंग दबायला नाही आता यूट्यूबान मस्त फ्री गावतात फ्री होऊन गावता नाही गावतात आदर्श तुझे केलाव 1-2 फोटो आम्ही घेऊन ठेवले सध्या दाखवता आता कसं म्हणून तू एक सांगूच ಎಂತು ಮೀ ಹಂಗೆ ಅಪ್ಪ ನೀ ಅಮ್ಮ फॅमिली फोटो Family photo. ही माझ्या घराचे फुल बुक्स आणि 2 वर्षाचे PUCची बुक एक तकली लायब्ररी विकतच मी वरली मस्त बुका होतो वाचो घेतलंच आहे ते केलाव कलेक्शन बघताना वरती असली परत मी एक्स्ट्रा घेतली बुक ते बुकाने आणि तो बुक वाचायचे एक तर हॉबी आहे तुझ्या नाही आहे ही पण आम्हाला कल्चरल आणि स्पोर्ट्स आयली सर्टिफिकेट्स then तुम्ही ಒಲಿಂಪಿಯಾಡ್ಸ್ ಓದ್ತೆ ಒಲಿಂಪಿಯಾಡ್ಸಾचे तू त्याला कर आधी तर ನಾವು तुला एक्झाम बरोवन एक यास ಐಡಿಯಾಸ್ ಯಾ ಕಾಂಪಿಟೇಟಿವ್ कसं एक ಮತ್ತೆ ಥ್ರೂ ಒಲಿಂಪಿಯಾಡ್ಸ್ ಕಲ್ಲಾತ ऑलिम्पियाड कॉम्पिटेटिव्ह एक्झाम वय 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 सांभाळ येव नीट आणि रिझल्ट आयला आमच्या कॉलेज विजय कर्नाटक पेपर ಅಂತ ಫೋಟೋ got घातला वय वय तो ಕೈಲ ಲೈನರ್ ಸೆಕೆಂಡ್ ಲೈನರ್ ಸನ್ಯ 361 ನ್ಯಾ ಹಾಂ ಹಾಂ ಒಂದೇ लायक होते फोटो सांगे पुरा तर अद्दे पुरा सांगितले स्टुडंट लाईफ इज अ गोल्डन लाईफ म्हणून सांगून जाल्यार आत्ता एक स्पर्धात्मक जगांत परिश्रम प्रयत्न आणि एक शिस्तबद्ध जीवन नाही तर कैल्य साधन असाध्य तिला गवळलो वेळ चुरू व्यर्थ करिनातना तिने एक लेखले गुरी साधिसून दाखवले आमचे आदर्शस प्रतिबिंब ತಂಡ आणि ವೀಕ್ಷಕच्या ಪರವನ್ನು हार्दिक शुभाशय तुम्ही मला इथं साधन किरुपरिचय करून दिल्यास तुम्हाला एक धन्यवाद या माझ्या फर्स्ट एक्सपिरियन्स मी इडी विश्व कोंकणी केंद्र आणि प्रतिबिंब टीम असं मी एक धन्यवाद सांगू इष्ट करतो धन्यवाद आदर्शाचे एक विद्यार्थी जीवन आदर्श होऊन असा म्हणून सांगितलं आजच्या कार्यक्रमास एक विराम देत असा पोरांचो आभार